स्वामिनी एज्युकेशन, तुमचं उज्ज्वल भविष्य घडवणारी सरकार मान्यता प्राप्त असलेली कोकणातील एकमेव संस्था. आमचे कोर्सेस डिप्लोमा, डिग्री, ITI, कम्प्युटर प्रशिक्षण, फॅशन डिझायनिंग, नर्सिंग, हॉटेल मॅनेजमेंट आणि ब्युटी पार्लर. चला तर मग वाट कशाची बघताय, आताच संपर्क साधा स्वामिनी एज्युकेशन. आमचा पत्ता स्वामिनी एज्युकेशन, मानेजी क्रिएशन, दुसरा मजला, ग्रामीण रुग्णालयासमोर, कुडाळ. संपर्क 9405 640124. नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय घुगळे. कोकणशाहीच्या शाही संवाद या विशेष कार्यक्रमामध्ये आपण सर्वांचं स्वागत करतोय. आपल्यासोबत आज स्वामिनी एज्युकेशनच्या शिक्षिका राखी वस्त मॅडम आहेत. मॅडम, तुमचं शाही संवाद मध्ये खूप खूप स्वागत आहे. मॅडम, मला जाणून घ्यायचं नेमकं तुमचं शालेय शिक्षण नेमकं कुठे आणि कसं झालं? ऍक्च्युली माझं पुरं शालेय शिक्षण हे सरंबळमध्ये झालं. म्हणजे 10वी पर्यंत सरंबळ इंग्लिश स्कूल तुम्हाला माहिती असेल तर त्या स्कूलमध्ये मी 10वी पर्यंत झाले. नंतर 11वी मध्ये मी कुडाळमध्ये झाले ज्युनियर कॉलेजमध्ये, आणि पुढचं जे पुरं ग्रॅज्युएशन होतं ते पुरं संतराव महाराज महाविद्यालयामध्ये झाले. BA मधनं झाले माझं. अच्छा, बरं, शालेय शिक्षण कॉलेज पर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही नेमकं काय केलं? मी स्वामिनी एज्युकेशन मध्ये फॅशन डिझायनिंगचा डिप्लोमा केला. म्हणजे ऍक्च्युली मला आधी माहित नव्हतं फॅशन डिझायनिंग करायचं होतं, पण माझ्या फ्रेंड्समुळे मला ते समजलं की तिकडे फॅशन डिझाईन घेतात आणि ती माझ्यासाठी खूप मोठी एक संधी होती. ओके, सो मी तिथे फॅशन डिझायनिंगचा डिप्लोमा केला. मॅडम, आता मला असं कळलं की तुम्ही स्वामिनी एज्युकेशन मध्ये तुम्ही स्वतः BA मधून तुमचं ग्रॅज्युएशन झालंय आणि स्वामिनी एज्युकेशन मध्ये तुम्ही सायन्सच्या मुलांना केमिस्ट्री शिकवताय. माझं पण 12वी सायन्स झालंय. केमिस्ट्री विषय तसा इझी नाहीये, समजून घेणं सुद्धा. तुम्ही तर शिकवताय, कसं काय नेमकं समजून घेतलं? ऍक्च्युली प्रत्येकाकडे आव्हानं येतात. मी जरी BA मध्ये असले तरी माझ्याकडे हे एक मोठं आव्हान होतं, कारण केमिस्ट्रीमुळे मला काही माहितीच नव्हतं मुळात केमिस्ट्रीमध्ये काय आहे किंवा ते कसं आहे. तर ते जेव्हा माझ्याकडे म्हणजे मॅडमने जेव्हा मला सांगितलं तुला केमिस्ट्री शिकवायचं आहे, तेव्हा मी आधी बघितलं की केमिस्ट्री कसं आहे आणि त्यामध्ये समजून घेतलं आणि त्यानंतर मी शिकवलं. म्हणजे ते एवढंही इझी असं म्हणजे इझी पण नाहीये आणि कठीण पण नाहीये. तर समजून घेतलं की सगळंच येतं. तर प्रत्येकाकडे जसं आव्हान येतं तसं माझ्याकडे सुद्धा आलंय आणि ते मी आता म्हणजे शिकवते. बरं, एवढं मोठं यश मिळेल असं काही वाटलं होतं का? मुळीच नाही. म्हणजे एवढी मोठी संधी मला मॅडममुळे भेटली किंवा मला ज्यांनी सपोर्ट केला त्यांच्यामुळे भेटली मला. आणि एवढं मोठं यश वगैरे मला मिळेल ह्याची मला पहिल्यापासून म्हणजे आधीच कधी खात्री पण नव्हती. मग ते आता भेटलंय तर छान वाटतंय सुद्धा आणि म्हणजे एवढं भारी वाटतंय. बरं, अजून एक प्रश्न होता. तुम्ही फॅशन डिझायनिंग मध्ये तुमचं हे कम्प्लीट केलंय, जो कोर्स होता तो, आणि आता तुम्ही शिक्षिका म्हणून इथे काम करताय. कसं काय नेमकं हे कसं काय झालं? ऍक्च्युली मला खरं तर फॅशन डिझायनिंग करायचं होतं, बट टीचिंगमध्ये आले. म्हणजे एवढं थोडंसं भीतीदायक आहे, कारण फॅशन डिझायनिंग वेगळं असतं आणि टीचिंग हे वेगवेगळं असतं. तरी सुद्धा थोडं मॅनेज केलं, कारण कधी वाटलं नव्हतं आपण टीचिंगमध्ये येऊ वगैरे, पण आता आलोय तर ते सुद्धा मी हँडल करते. बरं, आजवरच्या प्रवासात कोणकोणत्या अडचणी आल्या आणि त्या अडचणींवर तुम्ही मात कशी काय केली? ऍक्च्युली फर्स्ट म्हणजे इंटरव्ह्यू. तुम्ही कधी आयुष्यात दिला तर पहिल्यांदा दिलाय, त्यामुळे ती एक मोठी भीती असते की इंटरव्ह्यू नेमका कसा असतो वगैरे, की त्यातनं आपण पास होऊ की नाही. तर खरंच मॅडम एक नाही तर 3-4 इंटरव्ह्यू झाले होते आमचे. त्यामुळे पहिल्या इंटरव्ह्यू सगळ्यांनाच भीती असते. सो मला पण ती भीती होती की इंटरव्ह्यू कसा होईल. त्यानंतर मी इथे जॉईनिंग झाले, खरं इंटरव्ह्यू मध्ये पास झाला आणि त्यानंतर इथे जॉईनिंग केलं. त्यामुळे ती एक मोठी अडचण होती माझ्यासाठी, तर ती मी पार केली. आणि आता मला एवढ्या जरी अडचणी आल्या तर भीती नाही वाटत. ओके, कसं काय, मी पहिली एक अडचण मी पार करून आलेली आहे. बरं, तुमच्या यशाचं श्रेय नेमकं कोणाला द्याल? यशाचं पहिला म्हणजे माझ्या आई वडिलांना, जे माझे सर्वात मोठे गुरु, ज्यांनी मला प्रत्येक वेळी सपोर्ट केला आतापर्यंत. म्हणजे कुठलीही गोष्ट मी जर करायला गेलं तर ती असं नाही बोलत नको करू, तर ती उलट हो सांगून ते उलट सपोर्ट करतात. म्हणजे माझे आई बाबा असेल, माझा भाऊ असेल, त्यांनी माझे फ्रेंड्स आणि आता मॅडम सुद्धा, ते प्रत्येक गोष्टीला सपोर्ट करतात. तर ते एक माझ्या यशाचा एक मोठा वाटा आहे असं मी. इव्हन माझे सगळे म्हणजे आतामध्ये जेवढे गुरु झाले आहेत तेवढे सगळेच. मॅडम, अगदी शेवटचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना नेमकं आजच्या दिवशी काय आवाहन करायचं? विद्यार्थ्यांचं कसं असतं की माझ्या फ्रेंडने ते घेतले, म्हणजे एखादं सायन्स घेतलं तर मी पण ते घेऊ असं असतं. तर त्यांच्या असं आव्हान आहे की तुम्हाला जे मनाला वाटतं ना तर ते तुम्ही ते करा.
तुम्ही दुसऱ्यांच्या सांगण्यावरून किंवा दुसऱ्यांच्या सल्ल्यावरनं करू नका. त्याचं स्वतःला जे मनाला वाटतं तर त्यावरून जे काही म्हणजे मन तुमचं सांगत असेल की मी हे करावं तर ते करा आणि त्या यशाच्या मागे म्हणजे ते जे ध्येय असेल त्याच्यानुसार वाटचाल सुरू करा. धन्यवाद मॅडम, आपला वेळ आम्हाला दिल्याबद्दल. तर या होत्या राखी वस्त मॅडम. आपण पुन्हा एकदा शाही संवाद मध्ये कोकणचं अजून एक रत्न असेल त्यांना देखील भेटणार आहोत, परंतु तुर्तास इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.